लिटरली ह्याला ॲड्रेस बिलकुल माहीत नाही आहे. जवळ हाय बोलून लिटरली आम्ही मगापासून 5-10 मिनटं चालतो आहे, पण याचं काय ॲड्रेस पोचत नाही आम्ही कुठे आहे ते. सकाळ मित्रांनो एकदम सुंदर नजारा. तर गॅलरीमध्ये त्यांनी जे आपण खायला ठेवतो ना पक्ष्यांना, सो हे गाईज गुड मॉर्निंग. मी आहे आकाश पवार आणि स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो जस्ट मॉर्निंग झाले आणि मी जस्ट झोपून उठलो. आता वाजलेत ऑलमोस्ट 10. आज थोडा लेटच झालं. अजून पण सगळे झोपलेत, काका पण इकडे झोपलेलेच आहेत. सो मित्रांनो आज आहे माझ्या फ्रेंडचं लग्नाचा रिसेप्शन. सो ऑलमोस्ट तिकडेच जाणार आहे. मी सध्या आहे भायखळ्याच्या घरी. गेले 1-2 दिवसापासूनच मी भायखळ्याच्या घरी आहे. पण सीन असा झाला आहे की माझे सगळे ऑलमोस्ट कपडे आहेत कल्याणच्या घरी. सो मी इकडे एक लिमिटेड कपडेच आणले होते, ठराविक कपडेच आणले होते. सो मला आता सगळं घाई गडबडीतच गोष्टी करायला लागणार आहेत. जस्ट आता मी उठलो आहे. सो मी आता पटापट फ्रेश होईल आणि मी निघणार आहे कल्याणच्या घरी जायला. बिकॉज की जे काही माझे कपडे आहेत तिकडून मी कुर्ता फक्त नॉर्मली एक घेऊन येणार आहे जो लग्नाला मी घालू शकतो. सो पटापट फ्रेश होऊया, नाश्ता करूयात आणि मग निघूयात कल्याणच्या घरी जायला. दाखवेलच मी तुम्हाला की आपण कोणता कुर्ता घालणार आहे लग्नामध्ये. सो कीप वॉचिंग गाईज. सकाळ मित्रांनो एकदम सुंदर नजारा मुंबईच्या ठिकाणी. पोपट बघितलं आपल्याला. पोपट गॅलरीमध्ये आलेले त्या घराच्या आणि इकडे आता समोर तारीवरती बसला होता. तर गॅलरीमध्ये त्यांनी जे आपण खायला ठेवतो ना पक्ष्यांना, तर मित्रांनो मी फ्रेश वगैरे झालो होता आणि मम्मा पण आली बाजारातून. ती पण तिची जेवणाची तयारी करते किचनमध्ये. काय आणलंय मम्मा नाश्ता आज? काय आणलंय? झिंगा आणलाय मित्रांनो. जेवायला झिंगा असणार आहे दुपारी. आता आपण करूयात नाश्ता. तर मित्रांनो नाश्ताला आहे वडा सांबार. पण पटापट नाश्ता करून घेऊया कारण निघायचे ऑलमोस्ट 11 वाजत आले. सो पटापट नाश्ता करून घेऊ. मित्रांनो मी आता आहे ट्रेनमध्ये आणि मी निघालोय कल्याणला जायला. नाश्ता वगैरे सगळं झालंय आणि निघता माझ्या एका मित्राचा फोन आला होता. सो तो मला भेटणार आता ठाणा किंवा कल्याणला. सो बघू आता त्याला भेटेन आणि मग घरी जाईल. घरी जाऊन कुर्ता घेईल पटापट आणि मग ट्रेनचा प्रवास तर तुम्ही मित्रांनो नेहमी केला असेल. आज ट्रेनमध्ये एवढी गर्दी नाही आहे, संडे आहे तर नॉर्मल गर्दीच आहे. कमी आहे ट्रेनमध्ये गर्दी. बाहेर पडली. तर मित्रांनो मी आहे आता कल्याण स्टेशनला आणि जो माझा मित्र भेटणार आहे मला तो पण इथेच आलाय कुठेतरी. A1 सुद्धा भेटला दिसला. वंदे भारत एक्सप्रेस आपल्या पुण्यामध्ये संध्याकाळी 4:35 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून रवाना होणार आहे. काय म्हणतोयस, कसा आहेस? किती वेळ झाला तू आलास इकडे? किती मिनिटं झालं? गोरा दिसतोयस रे. काय केलं? स्पेशल केलंस की काय? कुठे जायचं तू? इकडे कुठे चाललायस आता? खडकपाड्याला. मित्रांनो आम्ही आलो होतो आता कल्याणमध्ये. खडकपाडा सर्कलला उतरलोय. हा मला जबरदस्ती घेऊन आलाय. ह्याच्या कोणाचा तरी कार्यक्रम आहे इकडे आणि दादाला फोन लावला. ॲड्रेस नाही माहिती आहे आम्हाला. बोलला काय ॲड्रेस काय? चला ॲड्रेस तर आम्हाला कळाला आहे. बघू आता आपण जाऊ लोकेशनला. मला घरी जायचं होतं. असाला भेटलाय मला मधीच. चला आता ह्याचं काम थोडंसं करून येऊ आपण आणि मग तिकडून जाऊ.
जवळ आहे इकडून. चल सिग्नल लागलाय. हा बघ. या. कुठून इकडून सरळच आहे काय? जाम ऊन लागतंय रे. भरपूर दिवसांनी असं उन्हात बाहेर पडला जातो. त्या दिवशी आम्ही दादरला गेलेलो ना, आईनी इथली कॅब घेतली नाही का तुला, थोडं बेकार होईल. त्या दिवशी लास्ट संडेला लिटरली ह्याला ॲड्रेस बिलकुल माहीत नाही आहे. जवळ आहे बोलून लिटरली आम्ही मग फक्त 5-10 मिनटं चालतो आहे, पण याचं काय ॲड्रेस पोचत नाही आम्ही कुठे आहे. असंच मग आताच बोलतो इथे पुढे आहे, विकांच्या इथे इकडे तिकडे बोलला होता बरोबर. फक्त इकडेच आहे की पण इकडे पण मस्त आहे रे, म्हणजे एवढं लांब आतमध्ये पण डेव्हलपमेंट वगैरे झालं बिल्डिंग वगैरे. चला बघूया, आम्ही पोचलो आहे जवळ, दाखवतो तुम्हाला कुठे चाललो आहे. हा अचानक मला प्लॅन होता, ह्याच्यामध्ये फिक्स काय नव्हतं. मी जस्ट जाणार होतो माझ्या घरी, तिकडून घेणार होतो कुर्ता आणि तिकडून येणार होतो, पण हा भेटला मला अचानक. आम्ही आता जेवून निघालोय, आता माझ्या घरी जाऊ आणि तिकडून कुर्ता घेऊन निघू मस्त. मित्रांनो फायनली मी रेडी झालो आहे. माझा असा प्लॅन होता की नाही जायचं आहे लग्नात, बिकॉज की माझी तब्येत थोडीशी डाऊन झाली होती. बट ठीक आहे, आता थोडासा ठीक वाटते. सो मी आता निघालो आहे जायला रिसेप्शनसाठी. सो चला आपण बघूया, कंटिन्यू करू ब्लॉग. तर मित्रांनी आपण फायनली एंट्री केली आहे इकडे रजोरा बँक्वेट हॉलमध्ये. हा मालाड वेस्टला आहे हॉल. सो आपण आता आतमध्ये चाललो आहेत हॉलच्या. जोरदार. मित्रांनो लग्नाच्या रिसेप्शनवरून आम्ही आता आलो, आता निघतोय घरी. बराच टाईम झाला आहे आणि लेट पण खूप झालं आहे. सो हा व्हिडिओ मी इथे सेंड करतो. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय बाय.